लोकसभा निवडणुकीत महाविकास आघाडीला चांगला प्रतिसाद मिळाल्याने त्यांचा उत्साह द्विगुणित होऊन शिगेला पोहोचला आहे. त्यामुळे येणाऱ्या विधानसभा निवडणुकीत विजय आपलाच होईल असा आत्मविश्वास महाविकास आघाडीच्या नेत्यांना वाटत आहे. अचानकपणे जनभावना भारतीय जनता पार्टी व नरेंद्र मोदी यांच्या विरोधात गेल्याने नरेंद्र मोदींच्या राजकारणाने प्रभावित होऊन भाजपमध्ये प्रवेश केलेल्या काही राजकीय नेत्यांच्या किंवा कारवाईच्या भीतीने भाजपमध्ये गेलेले नेते यांच्या मात्र आता भ्रमनिराशा झाली आहे. त्यामुळे पुन्हा एकदा जनतेच्या मनातून आणि नजरेतून राजकारणात पुढे यायचे असेल तर आपण महाविकास आघाडीसोबत गेले पाहिजे असा सूर अनेक नेत्यांच्या दिसून येत आहे. मात्र आता त्यांच्या माघारीचे सर्व मार्ग बंद झाले असून महाविकास आघाडीतील प्रमुख पक्ष उद्धव बाळासाहेब ठाकरे, शिवसेना आणि शरद पवार गट राष्ट्रवादी काँग्रेस यांनी बंडखोरांचे व गद्दार यांचे परतीचे सर्व मार्ग बंद केले आहेत. महाविकास आघाडीच्या झालेल्या पत्रकार परिषदेत शिंदे आणि अजितदादांसाठी आणि त्यांचे इतर आमदार यांच्यासाठी परतीचा मार्ग खुला आहे का असा प्रश्न पत्रकारांनी विचारला होता. त्यावर उत्तर देताना जे गेले त्यांना आम्ही परत घेणार नाही असे उद्धव ठाकरे आणि शरद पवार यांनी स्पष्ट केले आहे. त्यामुळे माघारी फिरणाऱ्या सर्वांचेच परतीचे दोर यामुळे कापले गेले आहेत. लोकसभा निवडणुकीत महाविकास आघाडीला मिळालेल्या यशामुळे आघाडीतील नेत्यांचा आत्मविश्वास वाढला आहे. त्यात शरद पवार आणि उद्धव ठाकरे यांनी पुन्हा एकदा पक्षातून गेलेल्यांना पुन्हा पक्षात घेण्यात स्पष्ट नकार दिला आहे. जे गेले त्यांना आम्ही परत घेणार नसल्याचे उद्धव ठाकरे यांनी स्पष्ट केले तर गेलेल्या लोकांना परत घेण्याचा प्रश्नच येत नाही असे शरद पवार यांनी देखील म्हटले आहे. आगामी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर या दोन्ही नेत्यांनी व्यक्त केलेल्या या मतांमुळे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री अजित पवार आणि परतीच्या मार्गावर असलेले त्यांच्या गटातील काही बंडखोर आणि गद्दार आमदार खासदार यांचे परतीचे दोर आता कापले गेले असल्याचे दिसून येत आहे. लोकसभा निवडणुकीत महाविकास आघाडीला अपेक्षेपेक्षा जास्त चांगला विजय मिळाला आहे तर दुसरीकडे महायुतीचा दारुण असा पराभव झाला आहे. त्यामुळे महाविकास आघाडीने आता विधानसभा निवडणुकीत स्पष्ट बहुमत मिळवणार असल्याचा विश्वास व्यक्त केला आहे. लोकसभा निवडणुकीत आमच्यासोबत राहिलेल्या आणि संघर्ष करणाऱ्या सर्वांना सोबत घेऊन आम्ही न्याय देणार आणि पुढे जाणार असल्याचे उद्धव ठाकरे यांनी म्हटले आहे. इतकेच नाही, विधानसभा निवडणुका महाविकास आघाडी एकत्र लढणार असल्याचा विश्वास उद्धव ठाकरे यांनी व्यक्त केला आहे. आमच्यात कोणीही छोटा किंवा मोठा भाऊ नाही, आम्ही सर्वांना एकत्र घेऊन निवडणुकीला सामोरे जाणार आहोत असे ठाकरे यांनी म्हटले आहे. त्यामुळे महाविकास आघाडीच्या नेत्यांच्या नवीन चेहऱ्यांना संधी देऊन निवडणुकीत उतरण्याचा मानस आहे असे दिसत आहे. जसे जसे विधानसभेच्या निवडणुका जवळ येतील तशा तसा राजकीय पटलावर अनेक घडामोडी होतील, त्यांच्यावर आपले लक्ष असेलच. मात्र महाविकास आघाडीने आपल्यातून गेलेल्या आमदारांना व नेत्यांना परत पक्षात घ्यावे का याबाबत तुम्हाला काय वाटते हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. तुम्हाला बातमी आवडली असेल तर आमचे चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.